सो वी स्टार्ट विथ MPSC 2025. तर बघा, हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे, वर्णनात्मक. तर आपण आज पाहणार आहोत आपण GS4 इथिक्स. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा GS4 इथिक्ससाठी. PYQ जे आता आपल्याला UPSCचे PYQ असेल, कारण UPSCचा सिलेबस ॲज इट इज कॉपी पेस्ट केलेला आहे MPSC आणि आपल्याला सिलेबस. तर आज आपण सिलेबस लिस्टिंग करणार आहोत. इथिक्स नीतिशास्त्र या सब्जेक्टचे सिलेबस लिस्टिंग करणार आहोत आपण डिटेलमध्ये आज बघा. तर बघा, प्रथम आपण मराठीतनं बघूया. तर सिलेबस ॲज सेड बाय टॉपर्स असं म्हणतात, तुमच्याकडे सिलेबस कॉपी असायला पाहिजे. बऱ्याच टॉपर म्हणले की तुमचा सिलेबस 2 पाठ असायला पाहिजे. त्यामुळे आपण आज फक्त सिलेबसचे पॉईंट्स ते डिटेल कव्हर करणार आहेत. हे सिलेबस पॉईंट फार महत्त्वाचे आहेत बघा. GS4 इथिक्स नीतिशास्त्र या विषयाचे आपण MPSC 2025 साठी सिलेबस बघत आहोत इथिक्सचा. ते बघा, नैतिकता, सचोटी आणि योग्यता. या पेपरमध्ये उमेदवाराची सचोटी, सार्वजनिक जीवनातील समंजसपणा, समस्या सोडवण्याचा दृष्टिकोन आणि समाजाशी व्यवहार करताना त्याला भेडसावणाऱ्या विविध समस्या आणि संघर्षाबाबत निर्णय घेण्याबाबत उमेदवाराची वृत्ती आणि दृष्टिकोन तपासण्यासाठी प्रश्नाचा समावेश असेल. प्रश्न हे पैलू निश्चित करण्यासाठी केस स्टडी पद्धतीचा वापर करू शकतात. खालील विस्तृत क्षेत्रे समाविष्ट केली जातील. तर बघा, अभ्यासक्रमामध्ये नैतिकता आणि मानवी इंटरफेस, सार, निर्धारक, मानवी कृतीमधील नैतिकतेचे परिणाम, खाजगी आणि सार्वजनिक संबंधातील नैतिकता, महान नेते, सुधारक आणि प्रशासक, जीवनातून आणि शिकवणीतून मानवी मूल्याचे धडे, मूल्य रुजवण्यात कुटुंब, समाज आणि शैक्षणिक संस्थांची भूमिका, वृत्ती, सामग्री, रचना, कार्य, त्याचा प्रभाव आणि विचार आणि वर्तन, नैतिक आणि राजकीय दृष्टिकोन, सामाजिक प्रभाव आणि अन्योन्य यांच्याशी संबंध, नागरी सेवेसाठी योग्यता आणि मूलभूत मूल्य, सचोटी, निपक्षपातीपणा आणि पक्षपातीपणा, वस्तुनिष्ठता, सार्वजनिक सेवेसाठी समर्पण, सहानुभूती, सहिष्णुता आणि दुर्बल घटकांबद्दल सहानुभूती. भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स, संकल्पना आणि त्याची उपयोगिता आणि प्रशासन आणि प्रशासनातील अनुप्रयोग, भारत आणि जगातील नैतिक विचारवंत आणि तत्वज्ञानी याचे योगदान, सार्वजनिक प्रशासनातील सार्वजनिक नागरी सेवा मूल्ये आणि नैतिकता, स्थिती आणि समस्या, सरकारी आणि खाजगी संस्थांमधील नैतिक चिंता आणि दुविधा, कायदे, नियम आणि नैतिक मार्गदर्शकाचे विवेक स्रोत, उत्तरदायित्व, नैतिक शासनामध्ये नैतिक आणि नैतिक मूल्याचे बळकटीकरण, आंतरराष्ट्रीय संबंध आणि निधी, कॉर्पोरेट गव्हर्नन्स मधील नैतिक समस्या, सार्वजनिक सेवेची गव्हर्नन्स संकल्पना, शासनाचा तात्विक आधार आणि प्रामाणिकपणा, माहितीची देवाणघेवाण, सरकारमधील पारदर्शकता, माहितीचा अधिकार, राईट टू इन्फॉर्मेशन, आचारसंहिता, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, नागरिकाची सनद, सिटिझन्स चार्टर, कार्यसंस्कृती, वर्क कल्चर, सेवा वितरणातील गुणवत्ता, क्वालिटी ऑफ सर्व्हिस, सार्वजनिक निधीचा वापर आणि वरील मुद्द्यावर भ्रष्टाचार प्रकरण अभ्यासनाची आव्हाने. त्या रिलेटेड केस स्टडी असतील. हा बघा, हे सिलेबस आहे MPSCचा मराठीमधून. आता आपण इंग्रजीतून पाहूया. तर बघा, आपण इथिक्स इंटिग्रेटेड ॲप्टिट्यूड जनरल स्टडीज 4 GS4 याचा सिलेबस पाहत आहोत आपण बघा. तर बघा, इंग्रजीतून आपण काय बघूया, हा सिलेबस काय म्हणतो बघा. दिस पेपर विल इन्क्लूड क्वेश्चन टू टेस्ट कॅन्डिडेट्स ॲटिट्यूड. आता आपण ह्या इथिक्स मध्ये आपण ॲटिट्यूड पाहणारच आहोत. ॲटिट्यूडची डेफिनेशन बघणार आहोत. त्यामध्ये ॲटिट्यूड मध्ये कॅब मॉडेल बघणार आहोत. कॉग्निटिव्ह, अफेक्टिव्ह, बिहेवियरल ते परत पाहूच, पण त्यावर एक चॅप्टर आहे आपल्याकडे ॲटिट्यूड म्हणून. तर बघा, अँड अप्रोच टू इश्यू रिलेटेड टू इंटिग्रिटी. आता इंटिग्रिटी काय आहे आपण डिटेल पाहणार आहोत. आपण एक चार्ट पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक हे हॉनेस्टी आणि त्या एक बिग सेट मध्ये
इंटेग्रिटी हे आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत परत. तर बघा, प्रॉबिटी इन पब्लिक लाईफ इज प्रॉब्लेम सॉल्विंग अप्रोच and decision making to various issue and conflict faced by him in dealing with society. Question may utilize the case study approach. आता case study approach काय, आता पुणे पोर्च केस झाली होती बघा. आता पुणे पोर्च केस मध्ये काय आहे, तर त्यामध्ये केस स्टडी अप्रोच काय असू शकतो, तर केस स्टडी अप्रोच मध्ये ते तुम्हाला म्हणू शकतात की तुम्ही पुणे पोर्च केस मध्ये आपण पाहिलं होतं इथिक्सचा इश्यू फार मोठा आला होता पोर्च केस मध्ये. तर त्या केस स्टडी काय असू शकते की तुम्ही SP आहात, तुम्ही CP आहात, तुम्ही कलेक्टर आहात, तसेच तुम्ही RTO ऑफिसर आहात आणि ती पुणे पोर्च केस मध्ये जी गव्हर्नन्स ऑर्गनायझेशनचं शिंतोडे उडवले होते, तर त्यामध्ये तुमची केस स्टडी तशी येऊ शकते केस स्टडी इथिक्स मध्ये. तर तुम्ही काय ऍक्शन घेतले असते, तुमचा रोल काय असला असता, तुम्ही कुठला ऍक्शन घेतले असते, जे मेरिट्स काय डिमेरिट्स काय असे प्रश्न विचारतात केस स्टडी मध्ये. तर बघा, केस स्टडी अप्रोच टू डिटरमाइन दिस एस्पेक्ट्स द फॉलोइंग ब्रॉड एरियाज विल बी कवर्ड. आता बघा, आपण सिलेबसचे लिस्टिंग करत आहोत आणि मेन चॅप्टरचे आज लिस्टिंग करत आहोत आपण. तर बघा, इथिक्स अँड ह्युमन इंटरफरन्स हा एक चॅप्टर आहे. ॲटिट्यूड म्हणजे पॉइंट ऑफ व्ह्यू, आपण ते बघणार आहोत विजन काय आहे. ॲप्टिट्यूड म्हणजे तुमचे रिझनिंग स्किल. ॲप्टिट्यूड अँड फाउंडेशनल व्हॅल्यू ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस. इमोशनल इंटेलिजन्स, कंट्रीब्युशन ऑफ मॉरल थिंकर्स, पब्लिक सिव्हिल सर्व्हिसेस व्हॅल्यूज आणि इथिक्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, प्रॉबिटी इन गव्हर्नन्स आणि केस स्टडीज ऑन द अबाव इश्यू, असे हे मेन चॅप्टर आहेत. एक 7 चॅप्टर मेन आहेत, त्याचे सब टॉपिक पाडलेले आहेत. अजून त्याचे डिटेल अनालिसिस सब लिस्टिंग पुढे आपण पाहणार आहोत. तर बघा, इथिक्स अँड ह्युमन इंटरफरन्स मध्ये इसेन्स, डिटर्मिनंट्स अँड कॉन्सिक्वेन्स ऑफ इथिक्स इन ह्युमन ॲक्शन्स, डायमेन्शन ऑफ इथिक्स, इथिक्स इन प्रायव्हेट अँड पब्लिक रिलेशन्स. आता प्रायव्हेट म्हणजे काय, तुमच्या फॅमिली इश्यू मध्ये तुम्ही इथिक्स बाळगता का. पब्लिक म्हणजे तुम्ही पब्लिक ऑफिसर आहेत, तर तिथे इथिक्स बाळगता का. ह्युमन व्हॅल्यूज, आता बघा काही व्हॅल्यूज असतात ते परमनंट असतात, जसे हॉनेस्टी, इंटिग्रिटी. काही व्हॅल्यू चेंज होतात चेंजिंग सर्कमस्टन्सेस मध्ये. लेसन फ्रॉम लाईव्ह ऑफ टीचिंग्स ऑफ ग्रेट लीडर, जसे महात्मा गांधी आहेत. रिफॉर्म्स अँड ॲडमिनिस्ट्रेटर्स, रोल ऑफ फॅमिली, सोसायटी, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन इन कल्टिंग व्हॅल्यूज. तसेच बघा, ॲटिट्यूड कंटेंट काय, स्ट्रक्चर काय, फंक्शन काय, इट्स इन्फ्लुएन्स अँड रिलेशन विथ थॉट्स अँड बिहेवियर, मॉरल अँड पॉलिटिकल ॲटिट्यूड, सोशल इन्फ्लुएन्स अँड परस्युएशन. आता बघा पुढे, ॲप्टिट्यूड अँड फाउंडेशनल व्हॅल्यूज ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस. इंटिग्रिटी आहे, इम्पार्शियलिटी आहे, नॉन पार्टिसनशिप आहे, ऑब्जेक्टिव्हिटी आहे, डेडिकेशन टू पब्लिक सर्व्हिसेस, इम्पॅथी आहे, टॉलरन्स आहे, कॉम्पॅशन टुवर्ड्स वीकर सेक्शन. आता आपण हे डिटेल मध्ये बघणार आहोत. सिम्पॅथी, इम्पॅथी अँड कॉम्पॅशन हे डिटेल मध्ये बघणार आहे. सिम्पॅथी म्हणजे आपल्याला फील बॅड फॉर अदर, जस्ट फील बॅड फॉर अदर. इम्पॅथी म्हणजे यू हॅव ऍक्टिव्ह डिझायर टू हेल्प द पुअर वन. पण कॉम्पॅशन म्हणजे डायरेक्ट हेल्पच देणे, डायरेक्ट तुम्ही त्याकडे 10 रुपये दिले ते हेल्प झाली. तर सिम्पॅथी म्हणजे जस्ट फिलिंग आहे. इम्पॅथी म्हणजे ऍक्टिव्ह डिझायर टू हेल्प आणि कॉम्पॅशन म्हणजे त्याच्या पुढची स्टेप म्हणजे तुम्ही डायरेक्ट हेल्प करून टाकले, त्याला 10 रुपये दिले. तर हे अशा काही गोष्टी आहेत बघा. तर बघा, इम्पॅथी, टॉलरन्स, कॉम्पॅशन टुवर्ड वीकर सेक्शन. तसं इमोशनल इंटेलिजन्स बघा, IQ एक असतो इंटेलिजन्स क्वेश्चन आणि EQ एक असतो इमोशनल क्वेश्चन. हे दोन्ही महत्वाचं आहे. असं म्हटलं जातं की तुम्हाला सर्व्हिस मध्ये येण्यासाठी इंटेलिजन्स क्वेश्चन लागतो, पण सर्व्हिस मध्ये आल्यानंतर इमोशनल क्वेश्चन लागतो, कारण तिथे तुम्हाला बॅलन्स, वर्क लाईफ बॅलन्स, पब्लिक प्रायव्हेट व्हॅल्यूज जपावे लागतात. तर इमोशनल इंटेलिजन्स, कन्सेप्ट्स, देअर युटिलिटीज, ऍप्लिकेशन इन ऍडमिनिस्ट्रेशन अँड गव्हर्नन्स, कंट्रीब्युशन ऑफ मॉरल थिंकर्स, फिलॉसॉफर फ्रॉम इंडियन वर्ल्ड, जसे प्लॅटो आहे, सॉक्रेटिस आहे. इंडियामध्ये म्हणलं तर चाणक्य आहे, त्यांचे काही इथिक्सचे विचार आहेत, पॉलिटिक्सचे विचार आहेत. पब्लिक अँड सिव्हिल सर्व्हिसेस व्हॅल्यूज, इथिक्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, स्टेटस अँड प्रॉब्लेम्स, इथिकल कन्सर्न
and dilemmas in government and private institutions, laws, rules, regulations, and conscience as a source of ethical guidance. Satsad Buddhi. Accountability, ethical governance, strengthening of ethical and moral values in governance, ethical issue in international relation. जसं टेररिझम इश्यू आहे. फंडिंग कॉर्पोरेट गव्हर्नन्स, प्रॉबिटी इन गव्हर्नन्स. आता प्रॉबिटी एक महत्वाची कन्सेप्ट आहे. सचोटी ते आपण बघणार आहोत. कन्सेप्ट ऑफ पब्लिक सर्व्हिसेस, फिलॉसॉफिकल बेसिस ऑफ गव्हर्नन्स अँड प्रॉबिटी, इन्फॉर्मेशन शेअरिंग, ट्रान्सपरन्सी इन गव्हर्नमेंट, राईट टू इन्फॉर्मेशन. तर बघा राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट आलेला आहे. त्यासाठी अण्णा हजारे यांनी आंदोलन केलं होतं. कोड ऑफ इथिक्स, कोड ऑफ कंडक्ट, सिटीजन्स चार्टर, वर्क कल्चर, क्वालिटी ऑफ सर्व्हिस डिलिव्हरी, युटिलायझेशन ऑफ पब्लिक फंड्स, केस स्टडीज ऑन द अबाव इश्यू. तर हे आपलं इथिक्सचा सिलेबस आहे. तसेच आपण काय करणार आहेत बघा, हे सिलेबसचं मायक्रो लिस्टिंग आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर बघा हे मायक्रो सब टॉपिक आहेत इथिक्स इंटिग्रेटेड ऍप्टिट्यूड मधले. ते इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे आपण घेत आहोत. बघा इथिक्स बेसिक इंट्रोडक्शन, डायमेन्शन्स ऑफ इथिक्स, इसेन्स ऑफ इथिक्स, approaches of ethical study as Indian perspective and Western perspective, basic concept of ethics, morality, values. जसं आता morality ही पर्सनल लेवल असते. इथिक्स एक व्हॅल्यू सिस्टीम आहे. इथिक्स एक सोसायटल पर्स्पेक्टिव्ह असतो. मोरॅलिटी ही इंडिव्हिज्युअल लेवल असते. लक्षात ठेवा. म्हणजे काय, मी नॉनव्हेज खातो, ही माझ्यासाठी योग्य आहे, मला आवडतं, ही माझी मॉरॅलिटी आहे. नॉनव्हेज खाणे ही माझी मॉरॅलिटी आहे. म्हणून इथिक्स हे सोसायटल पर्स्पेक्टिव्ह असतं. इथिक्स म्हणजे काय, तर तुम्ही वडीलधाऱ्याचा मान राखणे, ही इथिकल एक व्हॅल्यू सांगतं. तर ही इथिक्स आणि मॉरॅलिटी आपण परत पाहणारच आहेत. तर बघा इथिक्स इन पब्लिक लाईफ, इथिक्स इन इकॉनॉमिक लाईफ, फ्रीडम अँड डिसिप्लिन, ड्युटीज अँड राईट्स, व्हर्च्यू इथिक्स. आता हे व्हर्च्यू इथिक्स आपण बघणार आहोत. सॉक्रेटिस, प्लॅटो, अरिस्टॉटल यांचे काही व्हर्च्यू इथिक्स आहेत. जसं विजडॉम. व्हर्च्यू इथिक्स मध्ये काय बघा, आपण परत हे सब टॉपिक बघणार आहेत. पण व्हर्च्यू इथिक्स तर काय आहेत, विजडॉम, करेज, टेम्परन्स अँड जस्टिस, ह्या 4 व्हर्च्यूच्या रिलेटेड व्हर्च्यू इथिक्स आहे. ते आपण डिटेल पाहणार आहोत. कोणी सांगितलं, काय, प्लॅटो, अरिस्टॉटल त्यांचे विचार काय, आपण परत पाहूया. व्हर्च्यू इथिक्स एक महत्वाची कन्सेप्ट आहेत. कॉन्सिक्वेन्स ऑफ इथिक्स इन ह्युमन ऍक्शन, व्हॅल्यूज अँड इथिक्स इन गव्हर्नमेंट, कंट्रीब्युशन ऑफ फॅमिली इन व्हॅल्यू एज्युकेशन. आपल्या फॅमिली पण पॅरेंटिंगचा रोल ऑफ पॅरेंटिंग असतो. आपल्याला काय जडणघडणीमध्ये आपल्या बालपणापासून उतारपणापर्यंत आपल्याला काही व्हॅल्यू सिस्टीम दिली असते. ह्युमन व्हॅल्यूज अँड सोशलायझेशन, individual personality and value skill, fundamental and instrumental values, democratic values, role of ethical value in governance and society, significance of value in civil services, contribution of society in inculcating values, role of educational institution in inculcating values, aesthetic values, values in work life and professional ethics. तसेच बघा aptitude and foundational values of civil service, essential aptitude for civil servant, foundational values of civil services. कुठले आहेत बघा, महत्वाचे व्हॅल्यूज आहेत. न्यूट्रलिटी आहे, एनोनिमिटी आहे, कुणाला काय स्वतःचं नाव न सांगता एनोनिमिटी. सिव्हिल सर्व्हिस अकाउंटेबिलिटी आहे, इंटिग्रिटी आहे, इंटिग्रिटी आपण परत पाहणार आहोत. ह्युमिलिटी आहे, विनम्रता आहे, अडॅप्टेबिलिटी, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अडॅप्टेबिलिटी आणि ऑर्गनायझेशनल चेंजेस ह्या महत्वाच्या आहेत. मॅग्नॅनिमिटी, मनाचा मोठेपणा, प्रिझर्व्हरन्स, चिकाटी, इम्पार्शियलिटी आणि नॉन पार्टिसनशिप. आता इलेक्शन कमिशन असो किंवा इलेक्शन कमिशन इलेक्शनच्या टाइम
कलेक्टर असतात ते रिटर्निंग ऑफिसर असतात, डिस्ट्रिक्ट रिटर्निंग ऑफिसर असतात. त्यामुळे पार्शलिटी करता कामा नये की रुलिंग पार्टीचे काही पैसे असेल तर जाऊ द्यायचं किंवा अपोजिशन असेल तर त्यांचं अरेस्ट करायचं, असं म्हणजे त्यांचं जप्त करायचं, रुलिंग पार्टीचं जाऊ द्यायचं, असं जर असेल तर ही पार्शलिटी झाली. टॉलरन्स अँड कॉम्पॅशन फॉर वीकर सेक्शन, कॉन्ट्रीब्युशन टू सोसायटी. इंडिया वर्ल्ड थिंकर्स लीडर्स ॲडमिनिस्ट्रेटर्स, त्यामध्ये बघा महात्मा गांधी, डॉक्टर एस राधाकृष्ण, रवींद्रनाथ टागोर, स्वामी दयानंद सरस्वती, महादेव गोविंद रानडे, सर अरविंदो, स्वामी विवेकानंद, सरदार पटेल, बुद्ध, भीमराव आंबेडकर, राजाराम मोहन रॉय, छत्रपती शाहू महाराज, मदर तेरेसा, अमिताभ चौधरी, अरुणा रॉय. तसेच पुढे बघा टी एन शेषन, ई श्रीधरन, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह थिंकर मॅक्स वेबर, एल्टॉन मेयो, पीटर ड्रकर, चेस्टर बर्नार्ड, मेरी पार्कट फोलेट, प्लॅटो, अरिस्टॉटल, सॉक्रेटिस, जेरेमी बेंथम, जे.एस. मिल, थॉमस हॉब्स, जॉन लॉक, जीन जॅकेस रुसो, जॉन रॉल्स, इमॅन्युअल कांतचे एक डिग्निटीच्या रिलेटेड थिअरी आपल्याला पाहायची आहे. त्यामध्ये त्याने एन जस्टिफाय मीन्सला विरोध केलेला आहे, ते आपण पाहूया. तर बघा कॅरोल गिलिगन, जीन पाऊल साट्रे, त्याचे काय प्रोनाउन्सिएशन तुमच्या पद्धतीने करा, आपल्याला कळालं हे महत्वाचं आहे. जॉर्ज विल्यम फेडरिक हेगल, कन्फ्युशियस, रिन डिस्कार्ड्स, कार्ल मार्क्स, ॲडम स्मिथ, थॉमस एक्विनास, डेव्हिड ह्यूम, डेमोक्रिट्स, गॅलिलिओ, फ्रेडरिक नीचेस, मॉन्टेस्क्यू, होल्टियर, थॉमस जेफरसन, बेंजामिन फ्रँकलिन, मार्टिन लुथर किंग, दलाई लामा, नेल्सन मंडेला, महात्मा गांधी, सिद्धार्थ गौतम, ऑन सान सू की. आता यामध्ये जास्त विस्तृत सिलेबस आहे, लक्षात ठेवा. पण यातले आपण काही सिलेक्टेड सुद्धा पॉइंट करू शकतो. स्वामी विवेकानंद, अल्बर्ट आइन्स्टाईन, अब्राहम लिंकन, मदर तेरेसा, जवाहरलाल नेहरू, ली क्युएन यू, हेनरी फोर्ड, अब्दुल कलाम, मोहम्मद युनुस, वांगरी माथाई, कोफी अनान, हे युनायटेड नेशनचे सेक्रेटरी जनरल होते. ली वॅलेसा, डेस्मॉन्ड टुटू, आयझॅक न्यूटन, इली विझेल, किंग अशोका, सुन यात सेन. ॲटिट्यूड बघा, कंपोनंट ऑफ ॲटिट्यूड, अफेक्टिव्ह कंपोनंट. आता ह्या ॲटिट्यूड मध्ये बघा, ॲटिट्यूड मध्ये एक मॉडेल आहे, कॅब मॉडेल म्हणून. ॲटिट्यूड मध्ये बघा एक कॅब मॉडेल आहे, CAB असं मॉडेल आहे. ते कॉग्निटिव्ह कंपोनंट, अफेक्टिव्ह कंपोनंट, बिहेवियरल कंपोनंट. तर आपल्याला बघा कॉग्निटिव्ह म्हणजे काय, आता आपल्याला साप दिसला तर आपण कॉग्निटिव्ह म्हणजे आपलं नॉलेज काय, रिझनिंग काय शकते, तर आपल्याला माहित असते की साप विषारी आहे, हे कॉग्निटिव्ह कंपोनंट झालं. अफेक्टिव्ह काय, साप दिसला तर आपण काय करतो, आपल्यावर भीती येते, भीती वाटते, अफेक्शन, आपल्या भीती येते मनात, ते आपण पाहणार आहोत. बिहेवियरल काय, साप दिसला की आपण भीती मनात येते. बिहेवियरल म्हणजे काय, आपलं बिहेवियर काय होतं, तर आपण पळताभुई थोडी होणे आपली, आपण लई साप दिसला की पळायला चालू करतो. तर ही ॲटिट्यूड हे चॅप्टर आपण पाहणार आहोत डिटेल. कॉग्निटिव्ह कॉम्पोनंट, बिहेवियरल कॉम्पोनंट, फंक्शन्स ऑफ ॲटिट्यूड हे अफेक्टिव्ह कॉम्पोनंट झाला. ॲडजेक्टिव्ह फंक्शन, इगो डिफेन्सिव्ह, व्हॅल्यू एक्सप्रेसिव्ह फंक्शन, नॉलेज फंक्शन, ॲटिट्यूड फॉर्मेशन मॉडेल, इम्पॅक्ट ऑफ बिलीफ्स, व्हॅल्यूज, ग्रुप इन्फ्लुएन्स, सोशल इन्फ्लुएन्स, पर्स्युएशन टॅक्टिक्स, टूल्स ऑफ पर्स्युएशन, मॉरल ॲटिट्यूड फॉर्मेशन, पॉलिटिकल ॲटिट्यूड फॉर्मेशन. तसंच पुढचा चॅप्टर आहे इमोशनल इंटेलिजन्स, एक महत्वाचा चॅप्टर आहे. थिअरीज असोसिएटेड विथ इमोशनल इंटेलिजन्स. कॅन इमोशनल इंटेलिजन्स बी डेव्हलप? यस. तर बघा components of emotional competency, the self-awareness cluster, understanding feelings as accurate self-assessment, self-management cluster, managing internal state, impulses, resources, social awareness cluster, reading people and groups accurately,
relationship management, cluster inducing desirable response in others, importance of emotional intelligence at workplace, importance of emotional intelligence in civil services. तसेच पुढील चॅप्टर आहे बघा, व्हॅल्यू इथिक्स इन पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन. तर बघा, ethical concern in public institution, ethical concern in private institution, ethical dilemmas in public and private institution. आता बघा, ethical concern काय, थोडक्यात आपण एक कॉमन सेन्सने विचार करत ना, ethical concern काय बघा. तर बघा, आपण पब्लिक मध्ये गेलो, पब्लिक ऑफिस मध्ये गेलो आणि आपण इकडे प्रायव्हेट ऑफिस मध्ये गेलो. तर पब्लिक ऑफिस मध्ये आपल्याला पाठीमागं पाठवायचं असतं की रिजेक्शन जास्त भेटतं, की परत या तुम्ही, आज नाही उद्या या, म्हणजे लेट गो लेट डाऊन, जाऊ द्या सोडा, असा अप्रोच असतो पब्लिक मध्ये. प्रायव्हेट मध्ये कसं इफिशियन्सी इफेक्टिव्ह असते. लक्षात ठेवा, प्रायव्हेट मध्ये गेला तर तुमची इफिशियन्सी असते, इफेक्टिव्ह काम असतं, त्याशिवाय त्यांचं टार्गेट कम्प्लीट झाल्याशिवाय पेमेंटच भेटत नाही. पब्लिक मध्ये तसं नाही, पब्लिक मध्ये टार्गेट बेस्ड अप्रोच नसतो, त्यामध्ये त्यांना काय पेमेंट भेटतंय, काम झालं न झालं काय, त्यांना फक्त टाइम गेन काय असतो, दिवसात 10 ते 5 ड्युटी कशी तर करायची, असं असतो पब्लिक अप्रोच. प्रायव्हेट अप्रोच मध्ये इफिशियन्सी इफेक्टिव्हनेस असतो. लक्षात ठेवा. तरी आपण जनरल कॉमन सेन्सचा अप्रोच बघितला. लॉज, रूल्स, रेग्युलेशन ॲज सोर्स ऑफ इथिकल गायडन्स, accountability in ethical governance, strengthening of ethical moral values in governance, moral judgment in international relations, ethical relation in funding international relations, concept of moral responsibility, ethical in working in international, ethics in working in international organization, what is corporate governance, models of corporate social responsibility, step taken by World Bank for good corporate governance, norms for corporate government in India, concept of business ethics. The probity in governance बघा, concept of public services, philosophical basis of governance and probity. तर बघा, पुढील पॉइंट बघा, इन्फॉर्मेशन शेअरिंग, ट्रान्सपरन्सी इन राईट टू इन्फॉर्मेशन, फ्लॉज इन RTI and recommendation, importance of vigilant citizen, इन्फॉर्मेशन शेअरिंग अँड पार्टिसिपेशन. आता बघा, इम्पॉर्टन्स ऑफ व्हिजिलंट सिटीजन ही का महत्वाची बाब आहे बघा. पुणे पोर्च केस झाली होती, त्यामध्ये जर सिटीजनचं ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन नसतं तर त्यांनी ते प्रकरण कसं दाबलं असतं. कारण पुणे पोर्च केसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल ते कलेक्टर सर्वांचे पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो इन्व्हॉल्वमेंट आहे. त्यामध्ये SP यांचा रोल आहे, पॉझिटिव्ह रोल आहे, निगेटिव्ह रोल आहे, ते आपला भाग नाही. पण त्यावरून कळतं की आपलं इथिक्स इन पब्लिक लाईफ किती महत्वाचं आहे, करप्शन किती फोफावलेलं आहे. कारण ब्लड रिपोर्ट, सगळ्याचं रिपोर्ट चेंज करण्यात आलं होतं. डॉक्टरचा रोल, सेशन हॉस्पिटलचा रोल, SP चा रोल, CP चा रोल, कलेक्टरचा रोल आपल्याला काय माहित नाही, डिटेल नाही, आपण त्याच्यावर काय एलिगेशन टाकू शकत नाहीत. पण त्यामध्ये आपल्याला इथिक्स इन गव्हर्नन्स का महत्वाचं होतं त्यावरून कळते. इम्पॉर्टन्स ऑफ कोड ऑफ इथिक्स, कोड ऑफ इथिक्स इन प्रोफेशन्स, कोड ऑफ कंडक्ट फॉर मिनिस्टर्स, त्यामध्ये बी काही मिनिस्टरचा सर्वांना फोन गेला होता असं म्हटलं होतं. फॉर लेजिस्लेटर, फॉर सिव्हिल सर्वंट, फॉर रेग्युलेशन, फॉर ज्युडिशरी, आणि त्यामध्ये ज्युडिशरी बाल हक्क चे काही लोकांनी त्यांना 300 शब्दाचा निबंध लिहायला लावला होता, ज्यांनी 2 व्यक्तींना उडवलेला आहे, त्यांना 300 शब्दाचा निबंध. मग अशा प्रकारे गोष्टी आहेत. कंपोनेंट्स फॉर सिटीजन चार्टर, स्टेप्स फॉर फॉर्म्युलेशन ऑफ सिटीजन चार्टर, कन्सेप्ट ऑफ वर्क कल्चर, द इंडियन अप्रोच टू वर्क. आपला इंडियन अप्रोच टू वर्क फार लेझी आहे. पंक्च्युअलिटी, वेळेला काय महत्व नाही आपल्याकडे. जसं जपानमध्ये वेळेला आणि डिसिप्लिनला फार महत्वाचं आहे, पण आपल्याकडे तसं काय नाही. एखादा गव्हर्नमेंट सर्वंट 10 वाजता ऑफिसच्या टायमिंगला 12 वाजता सुद्धा येऊ शकतो, कधी कधी 4 वाजता बी येतो, कधी कधी येतच नाही. पण जाऊ द्या. मेथड्स ऑफ इम्प्रूव्हिंग वर्क कल्चर, क्वालिटी ऑफ सर्व्हिस डिलिव्हरी, युटिलायझेशन ऑफ पब्लिक फंड्स, प्रॉब्लेम्स इन फंड रिलीजेस अँड युटिलायझेशन. आता आपल्याकडे बघितलं, आपल्या काही लोक आहेत जे फंड गव्हर्नमेंटचा पैसा देण्यास सुद्धा पार्शलिटी करतात, की म्हणजे अपोजिशनचा आमदार आहे, खासदार आहे, त्यामध्ये पार्शलिटी होते आणि फेवरेटिझम तर होतच. निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्स आहेत आपल्या ऍडमिनिस्ट्रेशनचे.
फेव्हरेटिझम म्हणजे हा अपोजिशनचा आमदार आहे, पैसे द्यायचे नाहीत त्याला. गव्हर्नमेंटचे जरी पैसे असेल, सरकारी जरी असले तरी त्याला ते पैसे द्यायचे नाहीत. पार्लमेंटरी कंट्रोल ऑन एक्सपेंडिचर, करप्शन इन इंडिया, एक्सटेंड डायमेशन रिस्पॉन्स. Corruption as a social evil, probity in public life, corrupt practices among civil servant and official misconduct. Exposing corruption, तेहलका केस आहे एक फेमस किंवा इनफेमस म्हणा. सिव्हिल सोसायटी इनिशिएटिव्ह, रोल ऑफ विसल ब्लोअर ऍक्ट, टॅकलिंग करप्शन, रोल ऑफ गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स ऑफ गव्हर्नन्स, कंट्रोलिंग करप्शन, व्हेरियस अप्रोचेस अँड इफिशियन्सी, अप्लाइड इथिक्स. Euthanasia issue, social ethical angle, different arguments related to euthanasia, conclusion, surrogacy and case studies. तर बघा पुढील इश्यू बघा. इश्यूज काय केस स्टडी रिलेटेड, इथिकल इश्यूज, कन्सेप्ट ऑफ इथिकल सरोगसी, कन्क्लुजन, इथिक्स अँड स्पोर्ट्स, असं डोपिंग, अँटी डोपिंग अशा काही इश्यू आहेत त्यामध्ये. ड्रग्सचा इश्यू आहे, इम्पॉर्टन्स ऑफ स्पोर्ट्स, इथिकल इश्यू, नीड ऑफ स्पोर्ट्समनशिप, इथिकल इश्यू, डोपिंग, इथिकल इश्यू, डिस्क्रिमिनेशन अँड सेक्शुअल हॅरासमेंट. आता एक केस आहे सेक्शुअल हॅरासमेंटची रेसलर फेडरेशनच्या रिलेटेड. तर ते केस बघा, इथिकल इश्यू आहे त्यामध्ये. स्पोर्ट्स ॲज बिझनेस, स्टेप्स नीडेड. आता आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, सर्व फील्डमध्ये पॉलिटिक्स, सर्व फील्डमध्ये स्पोर्ट्स असो, कुठलाही स्पोर्ट्स असो, क्रिकेट, कुस्ती, तसेच ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये पॉलिटिक्स येतं. जिथे पॉलिटिक्स येतं तिथे इथिक्सचा बळी पडतो. 98% इथिक्सचा बळी तिथेच पडतो जिथे पॉलिटिकल इंटरफरन्स होतो. पॉलिटिकल इंटरफरन्स म्हणजे काय, त्यासाठी मी तुम्हाला आयकॉनिक केस सांगितली, एक इनफेमस केस सांगितली की पुणे पॉर्च केस. त्यामध्ये आपल्याला कळालं की ऍडमिनिस्ट्रेशनचे सगळे भाग आणि पॉलिटिशियनचा इंटरफरन्स काय करू शकतो. मीडिया इथिक्स, रोल ऑफ मीडिया. आता पार्शियलिटी, पत्रकारिता करता का चाटुकारिता करता हेच कळत नाही असे पत्रकार आहेत काही, जे ऑफिशियल किंवा अनऑफिशियल स्पोक्स पर्सन आहेत काही पार्टीचे, ते रुलिंग असो ऑपोजिशन असो, असे पत्रकारिता म्हणताच येणार नाही. मीडिया एक फोर्थ पिलर नसता तर पार्टी पिलर बनलेला आहे. इथिकल इश्यू फेस बाय रिपोर्टर्स, ट्रायल बाय मीडिया, मीडिया प्रिजुडाइस, इथिकल डिलेमा फेस बाय फोटो जर्नलिस्ट, डिजिटल मीडिया इथिक्स, पेड न्यूज, बिझनेस इथिक्स, प्रिन्सिपल ऑफ बिझनेस इथिक्स, dimension related to business ethics in organization, business ethics, corporate governance, journey from philanthropy to corporate social responsibility, issue related to corporate social responsibility, issue in implementation of business ethics, ethics related to economic sanctions, why economic sanctions plays role, ethics in economic sanctions. Conclusion. Refugee and ethics. Why migration occur? Case study of Syria, dilemmas related to refugee crisis, steps needed, ethical dilemmas of globalization, what is globalization, free trade in globalized world, issue with newly developed trade pattern, criticism against global regime, way forward, ethics of war, ethics and war theories, evils of war, environmental ethics, linkage between ethics and environment, theories related to environmental ethics. जसे इकोफेमिनिझम आहे. इकोफेमिनिझम काय म्हणतो की वुमन आर नॅचरल लव्हिंग आणि त्यामुळे इन्व्हायरमेंटचं कन्झर्वेशन होतं. रोल ऑफ इंडिव्हिज्युअल, इथिकल इश्यू इन बायोटेक्नॉलॉजी, इश्यू रिलेटेड टू स्टेम सेल, इश्यू रिलेटेड टू क्लोनिंग, इश्यू रिलेटेड टू डिझायनर बेबीज, animal ethics introduction, issue of conducting research on animals, issue of keeping animals as pets, issue of cruelty against animals, conclusion, food alterations, ethics, ethical dilemmas, dimensions, ethical issue related to food additive, abortion, ethical or unethical. बघा, लॉ ऑफ अबॉर्शन इन इंडिया, रिसेंट सुप्रीम कोर्ट वर्डिक्ट, ethical issue, health of woman versus fetus, justification of abortion, argument against abortion,
अबॉर्शन आणि वुमन राईट्स, अबॉर्शन अँड फादर राईट, हॉनर किलिंग. यामध्ये सुप्रीम कोर्टच म्हणले होते देर इज नो हॉनर इन हॉनर किलिंग. हॉनर नाही, हॉनरेबल नाहीच. हॉनर किलिंग इज अनइथिकल. रोल ऑफ खाप पंचायत. बघा पंजाब हरियाणा साईड खाप पंचायत आहे. ही काही लिगल किंवा गव्हर्नमेंटचे ऑर्गनायझेशन नाही. खाप पंचायत एक कास्ट पंचायत रिलेटेड असतो. मॅरिटल रेप हा इश्यू करंट मध्ये आहे, सुप्रीम कोर्ट मध्ये आहे. व्हाय मॅरिटल रेप शुड बी क्रिमिनलाइज, नॉट क्रिमिनलाइज. व्हाय मॅरिटल रेप शुड बी क्रिमिनलाइज. व्हॉट आर द हर्डल्स? But the implementation and issue is determining what is normal, what is abnormal. Ethical issue related to child labor, rights of children, child labor and company solution, role of consumer. Ethical issue involving treating juvenile as adult, juvenile justice system, negative implication, ethics and old age. Ethical issue face importance of autonomy, ethics in public and private relationships, ethical value as private relationship, ethics in ethical principle in public relationship, linkage between public relation and public and private relation, contemporary issues. तर बघा इन्व्हायरमेंटल इथिक्स आहे. इथिकल इश्यू इन चाइल्ड बॉर्न आउट ऑफ इनव्हिट्रो फर्टिलायझेशन, वर्क इथिक्स अँड मून लाइटनिंग. आता एक मून लाइटनिंग आहे म्हणजे काय, 2 टाइमला 2 वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करणे. ॲट अ वन टाइम एकाच वेळी 2 कंपनीमध्ये काम करणे. एक सकाळ शिफ्ट, रात्री दुसऱ्या शिफ्टला दुसऱ्या कंपनीत. इथिक्स इन पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, अबॉर्शन, मॉरल वर इमॉरल, इन्फ्लुएन्स ऑफ ओपिनियन पोल, इथिकल डिलेमा रिलेटिव्ह टू वॉर, जस्ट वॉर थेअरी, इथिकल इश्यू इन सरोगसी. अशा प्रकारे आपण इथिक्स GS पेपर 4 चा आपण मायक्रो सिलेबस लिस्टिंग केलेलं आहे. लक्षात ठेवा, हे फार महत्वाचे आहे. तसेच आपण अदर सब्जेक्टचे डिटेल अनालिसिस आणि सिलेबसचं लिस्टिंग करूया अशाच प्रकारे. थँक्स फॉर कोऑपरेशन.